कहाणी बोडण्याची. एक आटपटनगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला दोन सुना होत्या, एक आवडती आणि दुसरी नावडती होती. आवडतीला घरात ठेवी, चांगलं चांगलं खायला प्यायला देत, चांगलं ल्यायला नेसायला देत, तसं नावडतीला काही करीत नसत. तिला गोठ्यात ठेवीत, फाटकं तुटकं नेसायला देत, उष्टं माष्टं खायला देत, असे नावडतीचे हाल करीत असत. एके दिवशी कुळधर्म कुळाचार आला, तशी ब्राह्मणाच्या बायकोनी बोडण्याची तयारी केली. सवासनीना बोलावणं केलं, पुढं 3 देवाची पूजा केली. सगळ्याजणींनी मिळून बोडण भरलं, कहाणी केली. पुढं देवीस नैवेद्य दाखवला, नंतर सर्व माणसं जेवली. नावडतीला उष्टमाष्ट वाढून दिलं, तेव्हा तिला समजलं की घरात आज बोडण भरलं आहे. नावडतीला रडू आलं की मला कोणी बोडण भरायला बोलावलं नाही. सर्व दिवस तिनं उपवास केला, रात्री देवीची प्रार्थना केली, नंतर ती झोपी गेली. रात्री नावडतीला स्वप्न पडलं. एक सवासणं स्वप्नात आली, तिला पाहून नावडती रडू लागली. तेव्हा ती नावडतीला म्हणाली, मुली मुली रडू नको, घाबरू नको, पटकन उभी राहा. कशी? रडण्याचं कारण सांग. तेव्हा नावडती म्हणाली, घरात आज बोडण भरले पण मला काही बोलावलं नाही, म्हणून मला अवघड वाटलं. सवासणीनं बरं म्हटलं. नावडतीला उगी केली, तिला सांगितलं की उद्या तू गोठ्यात दहीभात विरजून ठेव, एक खडा मांड, देवी म्हणून तिची पूजा कर, तू एकटीच बोडण भर, संध्याकाळी गाई गोरास खाऊ घाल. इतकं सांगितलं आणि पुढं ती नाहीशी झाली. जवळपास पाहू लागली तो तेथे कोणी नाही. नावडती मनात समजली की देवीनं मला दर्शन दिलं. पुन्हा ती तशीच निजली. सकाळी उठली, सवासणीनं सांगितलं तसं दही दूध विरजून ठेवलं. दुसऱ्या दिवशी पहाटे सुटली, अंग धुतले, एक खडा घेतला व त्याची देवी म्हणून स्थापना केली. नंतर लाकडाची काथवट घेतली, विरजून ठेवलेले दही दूध त्यात घातले, देवीची प्रार्थना केली. पुढे एकटीनेच बोडण भरले, देवीला नैवेद्य दाखवला, घरातून आलेले उष्टमाष्ट जेवण जेवली, भरलेलं बोडण झाकून ठेवलं. दुपारी गोरास घेऊन रानात गेली. इकडे काय मौज झाली? नावडतीचा सासरा गोठ्यात आला व झाकलेले काय आहे म्हणून पाहू लागला. तो लाकडाची काथवट सोन्याची झाली, आत हिरे मानके दृष्टीस पडली. बाहेर उडालेल्या ठिपक्यांची मूर्ती झाली, ती त्याने आत भरली. मनात आश्चर्य केले, नावडतीने कुठून आणले? त्याला काळजी पडली. इतक्यात तेथे नावडती आली, मुली मुली म्हणून तिला हाक मारली. काथवट तिच्यापुढं आणली, हिरे मोते तिला दाखवली. ती तू कुठून आणलीस म्हणून विचारलं. नावडतीनं आपलं स्वप्न सांगितलं. त्याप्रमाणे मी बोडण भरलं आहे, हे पाहून घ्या म्हणून म्हणाली. सासरा मनात ओशाळा झाला. नावडतीला घरात घेतली, पुढं तिच्यावर तो ममता करू लागला. नावडतीला जशी देवी प्रसन्न झाली तशी तुम्हा आमा हो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही जर कहाणी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.